Hello friends, question says use de Moivre's theorem. Use de Moivre's theorem and simplify cos pi upon 3 plus I sin pi upon 3 whole bracket raised to 8. ओके, ह्याला आपल्याला सिम्प्लिफाय करायचं आहे. काय यूज करून? de Moivre's theorem यूज करून. ओके, इट इज व्हेरी सिंपल. सोल्यूशन ओके. सर्वात पहिल्यांदा आपण de Moivre's theorem म्हणजे काय ते पाहू. de Moivre's theorem ओके. de Moivre's theoremचा फॉर्म्युला असा असतो, सपोज जर cos थीटा प्लस I sin थीटा होल ब्रॅकेट इज टू n असेल तर ह्याला de Moivre'sच्या थेरमनुसार असं लिहिता येतं, cos n थीटा प्लस I sin n थीटा असं लिहिता येतं. ओके, मग de Moivre's थेरमचा यूज करून जे आपल्याला क्वेश्चनमध्ये दिलेलं आहे त्याचा पॉवर काय दिलेला आहे? 8 दिलेला आहे. ओके, म्हणजे ह्या ब्रॅकेटचा पॉवर आपल्याला 8 करायचा आहे. ओके, तर de Moivre'sच्या थेरमचा यूज करून आपण अशा पद्धतीने लिहू शकतो त्याला. म्हणजे दिलेलं आहे ते आपण सोल्युशनमध्ये घेऊ. काय दिलेलं आहे पहा, इन द ब्रॅकेट cos पाय अपॉन 3 प्लस I sin पाय अपॉन 3 होल ब्रॅकेट रेज टू 8. ओके, मग de Moivre'sच्या थेरमनुसार आपण याला असं लिहू शकतो, cos 8 पाय अपॉन 3 प्लस I sin 8 पाय अपॉन 3. ओके, आता ह्याला सिम्प्लिफाय करूया आपण. सिम्प्लिफाय करायचं म्हणजे काय करायचं, तर cos मी 8 पाय अपॉन 3 ला असं लिहू शकतो का? पहा, मी हे 8 पाय अपॉन 3 ला लिहितो 6 पाय अपॉन 3 प्लस 2 पाय अपॉन 3. ओके, ही जर ॲडिशन केली आपण तर परत काय पहा, याचा जर एलसीएम घेतला 3 डिनॉमिनेटरला सेम आहे, एकदाच लिहिला. ओके, न्यूमरेटरची ॲडिशन जर केली 6 पाय प्लस 2 पाय 8 पाय, म्हणजे 8 पाय अपॉन 3 ला मी असं लिहू शकतो ॲडिशनच्या फॉर्ममध्ये. ओके, प्लस I sin 8 पाय अपॉन 3 ला परत इथं ॲडिशनच्या फॉर्ममध्ये लिहितो मी 6 पाय अपॉन 3 प्लस 2 पाय अपॉन 3. ओके, नाउ इज इक्वल टू cos. ओके, आता 6 पाय अपॉन 3 मीन्स 3 1 जा 3 3 2 जा 6 म्हणजे 2 पाय. ओके, मग cos 2 पाय प्लस 3 पाय अपॉन 2 पाय अपॉन 3 ह्याला आपण असं लिहू शकतो 2 पाय अपॉन 3. ओके, प्लस I sin 2 पाय अपॉन 3. ओके, नाउ here is equal to cos, परत मी 2 पाय अपॉन 3 ला असं लिहू शकतो का, पाय मायनस पाय अपॉन 3 प्लस I इंटू साइन पाय मायनस पाय अपॉन 3. ओके, इज इक्वल टू कॉस. ओके, तर ह्या पाय मायनस पाय अपॉन 3 असेल तर ह्याला परत आपण असं लिहू शकतो पहा, मायनस, आता हे पाय मायनस पाय अपॉन 3 म्हणजे सेकंड क्वार्टरमध्ये काय घ्यावं लागेल आपल्याला, मायनसचं घ्यावं लागेल. मायनस कॉस पाय मायनस पाय अपॉन 3 मीन्स पाय अपॉन 3 ओके, प्लस I sin पाय अपॉन 3. ओके, नाउ here is equal to minus as it is cos पाय अपॉन 3 मीन्स 60 डिग्री. cos 60 डिग्रीची व्हॅल्यू किती असते, तर हाफ असते पहा 1/2 प्लस I sin 60 डिग्रीची व्हॅल्यू अंडर रूट
√3/2 असते. ओके, दिस इज युअर आन्सर. थँक्यू.